हाय, मी गीतांजली माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला हे जेवल्यानंतर 1 चमचा खायचा हा मुखवास बनवून दाखवणार आहे। हा मुखवास खूप आरोग्यदायी आहे आपल्यासाठी। जेवल्यानंतर जर खाल्ला तर आपलं पचन सुधारेल आणि आपल्यामध्ये जे विटॅमिन मिनरल्स कमतरता आहे ते सर्व भरून निघेल आणि असंच आहे। हा डिलिव्हरी झालेल्या महिलांना तर खूप फायदा होईल ह्याचा जर हे खाल्लं तर।